गोव्यात फिरायला येताना आपण लढवलेली शक्कल आपल्याच अंगलट कशी येऊ शकते याचा अनुभव हल्लीच तेलंगणा राज्यातून गोवा फिरायला आलेल्या 4 तरुणांना आला। नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी आलेल्या या 4 तरुणांनी गोव्यात फिरताना पोलिसांनी आपल्याला कुठेही अडवू नये यासाठी गाडीवर चक्क पोलिसांचा स्टिकर लावून गोव्यात प्रवेश केला। त्यात हे 4ही तरुण पदवीधर, त्यापैकी एकाचाही संबंध कुठल्याच पोलिसांशी नाही। नवीन वर्ष साजरे केल्यावर घरी परतत असताना ते वाट चुकले। स्थानिक लोकांना त्यांनी रस्ता विचारला असता त्यांना दुसऱ्या राज्यातील नंबर प्लेट असलेल्या या गाडीचा संशय आला आणि त्यांनी या 4ही युवकांना अडवून पोलिसांच्या स्वाधीन केले। पोलिसांनी त्या युवकांना ताब्यात घेत त्यांची गाडी जप्त केली। चौकशी पूर्ण झाल्यावर त्या 4ही युवकांना ताकीद देऊन जामिनावर सोडले असले तरी आपण लढवलेली नामी शक्कल आपल्याच अंगाशी कशी येते याचा अनुभव आणि 2024च्या नवीन वर्षाची सुरुवात पोलीस कोठडीत केल्याचे त्या 4ही युवक कधीच विसरणार नाही हे नक्की।